राम जन्म उत्सव पुरातन काळापासून ग्रामीण व शहरी भागात श्रद्धाळू भाविक समुदाय एकत्रित येऊन 6 ते 7 दिवस जन्मोत्सव गुणगोविंदाने साजरा करतात. यामध्ये महिला, पुरुष, तरुण, विद्यार्थी व बालगोपाल सहभागी होतात. सकाळी भजन दिंडीसहित नामोत्सवची पालखी काढून ढोलक व ताळ यांच्या ठेक्यावर नृत्य करून आनंदाने उत्साह साजरा करतात. या निमित्ताने सामाजिक प्रबोधन, सामुदायिक प्रार्थना, हरिपाठ अशी दिनचर्या असते. चौगान येथील गंगाबाई तुकाराम चुधरी यांनी यांना पूजा अर्चा करण्याची आरती पकडण्याचा मान दिला जात होता. त्यांचे निधन 1997 झाल्यानंतर त्यांचा मुलगा मुखरू यांनी श्रद्धा ठेवून आरती पकडण्याचा मान आपल्या आईकडून कसे मागितले, हा आरती पकडण्याचा वारस ते कसे पुढे नेणार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आई पहिल्यापासून जी आरती धरत होती, मग आई असताना मी म्हणा मा देवाची आरती कोणाला देशील व कोणाला देशील व पण बोलावला खाली नाही. पुन्हा कुक नव्हते करत. मा म्हणला लहानाचा मोठा मी झालो. मा देवाची आरती कोणाला देशील व कोणाला देशील व बोलावला खाली नाही. मग मी म्हण माहिलं का तू मा मा म्हणलं मेल्यावरचा आरती देतो या शब्द मी बोलतो होणा कोकण करत. मग माझी आई 1997 मरण पावली. देवा मी आता आरती कशी धरीन म्हणला हा मी विचार केलो ना. गावागावामध्ये मी फिर इकडं तिकडं आपला कुठल्यासारखे नाही का. आणि मग स्वप्नात आली माझी मा देवा माझी आई घराच्या बाहेर उठून पर आली. आता मी माझ्यासाठी म्हणला कोठी हिंडू आता जंगलात जाऊ का कोठी जाऊ. तर मा मी बाजूच्या ठाव्याजवळ मस्त लढ मी दिवसा. तर मग लढता लढता मा नेसून आली कपडं हिरवा पिताम लुगडा नेसून सऱ्या. मग मी तेव्हाच ओळखलो का माझी आई घरून उठून पर आली आणि ही कपडं नवीन लुगडा नेसून आली. मग मग देवळामध्ये मग मला बोलावणार आजच्या वेळेस स्वप्नात. मग मंदिरामध्ये गेलो देवही लढावलं भिला मी लढ तोही नव्हता सांगत ना मी नव्हतो सांगत. मग असं काही करते करता महाशिवरात्रीच्या याच्यात वाऱ्यामध्ये तर मग गेलो तर मग देवही लढा मी लढलो. फक्त देव नाही का हातभर जागा होती मंदिरातून बाहेर निघावला. आता कसा करावा म्हणला. मग आमचे नारायणजी कोवळे होते त्यांना मग विचारपीस केलो असा करता सा करून सर म्हणून मी केलो. तर मग काही दिवस असं मला नाचवलं माझी आई ना का तू देवाची आरती धरती म्हणतेस ना म्हणते तर चल म्हणते देवळामध्ये म्हणते मूर्ती एक रूप अनेक दिसत. मग तू देवाची आरती धरतो म्हणतेस ना म्हणते तर खरा देव बळक म्हणते तर कसा जो आंब्याचा पाला खाईल म्हणते तोच खरा देव म्हणते. मूर्ती एक रूप अनेक दिसत मंदिरामध्ये देवा आता मी आंब्याचा पाला कोणाला चारू. मूर्त्या तर अनेक दिसतात तर जवळ तू आंब्याचा पाला खाईल ना म्हणते खर तोच देव म्हणते तेव्हा तुला मी आरती देईन म्हणते. तर मग देवा आता म्हणला कसा विचार करावा म्हणला. आंब्याचा पाला दिल्याबरोबर खावायला दिल्याबरोबर देव हसवायला भिला तेनापासून मला हे देवाची आरती देईन माझ्या मायने. आणि आता तो मी व्रत चालू होता मायचा मी परंपरा आपल्या घरी चालू ठेवीन. तिचा बाळ मुलगा आहे माझं मुलं आहेत आणि हे परंपरा पिढ्या मी चालू ठेवीन देवाची आरती. हा व्हिडिओ त्या परिवाराच्या श्रद्धेच्या भावनेतून बनवण्यात आलेला आहे. अंधश्रद्धेची भावना ठेवून हा व्हिडिओ बघू नये आणि अंधविश्वासात जाऊ नये. मी कृपाकर महाराष्ट्र राज्य इंडिया अनंतसाठी.